सुरुवात झाली आहे. या थिंडीचा वणवा झालाय आणि हे टेनिस क्रिकेट प्रेम गावागावामध्ये घराघरामध्ये मोहल्ल्या मोहल्ल्यामध्ये शहरा शहरांमध्ये जाऊन पोहोचलंय. आणि आता आपल्याला कळणार आहेत या वर्षीची तारे सितारे कोण, हे वर्ष कोण गाजवत आहे. वैयक्तिक पहिल्या संघासाठी पहिलं षटक घेऊन केतन म्हात्रे वाकण संघासाठी गोलंदाजी मार्गावर केतन सज्ज होत आहे. वाकण संघाने जर देखील पाहिलं तर काही वर्षांमध्ये जी कामगिरी केलेली आहे संपूर्ण ग्रामीण क्रिकेटमध्ये देखील मोठा नाव वाकण संघाचं घेतलं जातं. पहिला चेंडू ऑनसाईडच्या दिशेने तटवण्याचा प्रयत्न होतोय. क्षेत्रक्षेत्र चेंडूवर अतिशय चपळाईने येतात. एकदा पूर्ण दुसऱ्या धावेचा प्रयत्न केला जातोय. चांगला थ्रो देखील पाहायला मिळतोय. परंतु दोन धावा पूर्ण केल्या जात आहेत. संघाची धावसंख्याचा अकाउंट ओपन केलं जात आहे. टाळ्यांचा गजर प्रेक्षकांकडून येतोय. तर हीच खासियत असे एक गाव एका गावातीलच 11 खेळाडू आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी 100, 200, 300 असे प्रेक्षक त्या गावातील उपस्थित असतात. ही ग्रामीण क्रिकेटची लज्जत आहे, ग्रामीण क्रिकेटची मजा आहे. पुढचा चेंडू आडव्या चेंडू खेळण्याचा प्रयत्न, परंतु टप्पा पडल्यानंतर चेंडू काहीसा खाली राहतोय. अपचमच्या बाहेर पिचिंग केलेला हा चेंडू यष्टीरक्षकचा वेध घेतोय. निर्धाव चेंडूची सांगता. तर क्रिकेट म्हणजे फलंदाज आणि गोलंदाजांमधील युद्ध. फलंदाजाचं काम आहे गोलंदाजाने टाकलेला चेंडू अशा ठिकाणी टटवायचा ज्या ठिकाणी धावा येऊ शकतात. आणि गोलंदाजाचं काम आहे फलंदाजाला धावांपासून वंचित ठेवायचं. अशा काही युक्त्या लढवायच्या की फलंदाज विचार करेल. तर फलंदाजाचं काम आहे की तो चेंडू फक्त टोलवायचा. असा हा फलंदाज आणि गोलंदाजांमधील खेळ सुरू आहे. पुढचा चेंडू काहीसा हळूवार पद्धतीने टाकला जातोय. फाईन लेगच्या दिशेने चेंडू टोलावला जातोय. चेंडू जातोय सीमा रेषा पार चौका. तर स्वप्नील म्हात्रेच्या बॅटमधून निघालेला फटका या ठिकाणी पाहायला मिळतोय. काही साखू टप्प्याचा चेंडू होता, थोडेसे शफल झाले. पाच चेंडू फाईन लेगच्या दिशेने चटवला जातोय. चार धावा अर्जित केल्या जात आहेत. पुन्हा एकदा गोलंदाजीसाठी तज्ज होत आहे केतन म्हात्रे. उलवट्या चेंडू समोरच्या दिशेने डोलावण्याचा क्या बात आहे. तर सर्वांच्या नजरा कदाचित सीमारेषेच्या दिशेने गेल्या होत्या. फॉलो थ्री मध्ये एक अप्रतिम झेल पकडला गेला केतन म्हात्रेच्या माध्यमातून आणि पहिला धक्का दिला जातोय तो स्वप्नील म्हात्रेच्या रूपात. खेळाडू बाद पकडला जातोय. तर संदीपजी मला त्या झेलाची आठवण होते, गत वर्षी ज्युनियर प्रीमियर लीगच्या सेमीफायनलच्या सामन्यामध्ये योगेश पेनकरचा विश्वजीत ठाकूरने असाच एक नेत्रदीपक झेल घेतला होता. त्या झेलाच्या जोरावर सामन्याचं पारडं झुकलं होतं. असाच एक सुरेख झेल या ठिकाणी पकडला जातोय. केतन म्हात्रे अर्थातच या वाकळण संघाचा सध्याच्या घडीचा कणा ओळखला जातो. सुरेख फलंदाजी देखील त्याच्याकडून तेवढ्याच पद्धतीची पाहायला मिळते. आणि फॉलो थ्रू मध्ये एक लाजवाब झेल घेतला जातोय. नवीन फलंदाज मैदानात उतरत आहेत ते सागर पाटील. चालू असताना सामना आपण पाहतोय पडले वर्सेस वाकळण या दोन फलांड्य संघांमध्ये. पुढचा चेंडू पुन्हा एकदा गती परिवर्तन करताना पाहायला मिळतोय. एक चेंडू तर ओवरच्या स्वरूपात ही धाव पाहायला मिळणार आहे. आणि एका धावेने मात्र संघाची धावसंख्या पुढे जाते. धावसंख्या जाऊन पोहोचते. धावसंख्या पाहायला मिळते ती 7 धावांवर संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते. आलेल्या तमाम क्रिकेट रसिकांचं हार्दिक असं स्वागत. खूप कमी ठिकाणी मच्छिंद्र सर संदीप सर पाहायला मिळते की सकाळच्या पहिल्या सामन्यापासून एवढी गर्दी पाहायला मिळते असं खूप कमी ठिकाणी क्रिकेटमध्ये पाहायला मिळतं. आणि ती खासियत मात्र या परिसरामध्ये पाहायला मिळते. अर्थातच RCC पेठची ही स्पर्धा पाहायला मिळते. गणेश जोशी साहेबांची ही स्पर्धा पाहायला मिळते. ज्याच्यामध्ये सकाळच्या 17 मात्र प्रेक्षकांची प्रचंड गर्दी पाहायला मिळते. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्गावर सज्ज होत आहेत केतन म्हात्रे. तर फलंदाजीसाठी सज्ज होत आहेत मयूर ठाकूर. ज्या मयूर ठाकूरने मात्र या स्पर्धेमध्ये लगातार 5 चौकार मारण्याचा विक्रम केलाय. आणि दुसऱ्या एका सामन्यात देखील 3 चौकार मारण्याचा विक्रम केलाय. सुरेख फटका लगावला जातोय. डीप एक्स्ट्रा कव्हरच्या दिशेने मारलेला खणखणीत चौकार चेंडू सीमारेषा पार 4 धावांसाठी. पहिलं
षटक या ठिकाणी संपत आहे. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या एक गडी बाद 11 धावा आणि मयूर मात्रे नावाची रन मशीन मात्र याही मॅच मध्ये धडधडायला लागली आहे. कारण तीनही मॅच मध्ये मात्र अकाउंट ओपन केलेलं आहे, ते चौकार आणि खातं खोललंय. तर चौकार आणि खातं उघडलं जाते, 11 धावा धावफलकावर लगावल्या जात आहेत. तर 11 खेळाडू क्रिकेटच्या खेळामध्ये एका संघात असणं गरजेचं आहे. क्रिकेटच्या खेळाचा हा नियम सांगतो तुम्हाला, 11 खेळाडू एका संघात असणं गरजेचं आहे, क्रमांक 1 चा नियम. परंतु 11 व्यतिरिक्त देखील खेळाडू या क्रिकेटच्या खेळामध्ये खेळले गेलेले आहेत, असाही देखील या क्रिकेटच्या खेळाचा इतिहास आहे. पॅरिस ऑलिम्पिक मध्ये ज्यावेळेला क्रिकेटचा सामना झाला होता 1900 साली, त्यावेळेला मात्र एकेका संघामध्ये 12-12 खेळाडू देखील खेळले होते. एकमेव सामना जो ऑलिम्पिकमध्ये झाला होता क्रिकेटचा, त्यावेळेला मात्र नक्कीच इंग्लंडला संघाने मात्र त्यावेळेला गोल्ड मेडल मिळवलं होतं, तर सिल्वर मेडल फ्रान्स संघाने मिळवलं होतं. परंतु तदनंतर मात्र क्रिकेट ज्याचा मोठा कार्यक्रम 5-5, 6-7 दिवसांचा ऑलिम्पिकला जमला नाही, आणि तदनंतरच्या कालावधी मध्ये मात्र ऑलिम्पिक आणि क्रिकेट हे थोडं दूर राहिलं होतं. परंतु आताचा मात्र T20 क्रीडा प्रकार आगामी काही ऑलिम्पिकमध्ये समाविष्ट केला जाऊ शकतो. दुसरं षटक, उडता चेंडू कबरच्या दिशेने खेळण्याचा प्रयत्न, चेंडू हवेत जातोय, क्षेत्ररक्षक चेंडूच्या खाली कॅब आहे, लाजवाब झेल घेतला जातोय, विकेटचं पतन, खेळाडू बाद. या दरम्यान मी मैदानात उपस्थित उत्तमजी भोईर साहेब पेंदर यांना विनंती करतो की आपण मंचावरून स्थानापर्यंत व्हायचं आहे. तसेच कोपरागावचे राजन तोडेकर साहेब यांना विनंती करतो आपण मंचावरून स्थानापन्न व्हायचं आहे. तर बात होत आहे, तो फलंदाज सागर पाटील देखील माघारी परत आहेत. ऋषी भोईर याला यश मिळत आहे आणि त्याचबरोबर विक्टर स्पोर्ट डोंबिवलीचे देखील या ठिकाणी सर्व खेळाडू सामन्याचा आनंद घेत आहेत, कारण त्यांचा खेळाडू स्वप्नील मात्र या ठिकाणी खेळत होता, त्यांचं देखील हार्दिक स्वागत. संघाची धावसंख्या पाहिली तर 11 धावांवर स्थिर आहे, यश मिळवलं जात आहे. या ठिकाणी तेच तर्रार गोलंदाज ऋषी भोईर याला यश मिळत आहे. आणि झेल जर पाहिला तर अतिशय सुरेख झेल किरण मात्रेने या ठिकाणी घेतला, पाठीमागे जात घेत हा झेल घेतला गेला, सुरेख चेंडूवर गेला, शेवटपर्यंत चेंडूवर नजर ठेवली आणि एक सुरेख झेल त्या ठिकाणी घेताना पाहायला मिळाला. ऋषी भोईर गोलंदाजी मार्गवर पुन्हा एकदा सज्ज होत आहेत. मयूर ठाकूर सज्ज होत आहेत फलंदाजीसाठी, या स्पर्धेतील चौकाराचा राजा. पुढचा चेंडू शपलून चेंडू खेळण्याचा प्रयत्न, फाईनलच्या दिशेने चेंडू जातोय, क्षेत्ररक्षक चेंडूवर येत आहेत. काहीसा अखूट टप्प्याचा चेंडू होता, टायमिंग अचूक नव्हतं, परंतु फाईनलच्या दिशेने हा चेंडू गेला. संघाची धावसंख्या 1 ने पुढे सरसावते आणि धावसंख्या जाऊन पोहोचते ती 12 धावांवर. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते, ग्रामीण क्रिकेटचा थरार आपण या ठिकाणी अनुभवतोय. ICC पेटच्या माध्यमातून हा क्रीडा सोहळा पाहतोय. ग्रामीण क्रिकेटमधील नामवंत क्रीडा स्पर्धांमध्ये ज्या क्रीडा स्पर्धेचा उल्लेख केला जातो अशी ही क्रीडा स्पर्धा, आणि माझं आज भाग्य आहे की या क्रीडा स्पर्धेचा घटक होण्याची संधी मिळते आणि त्याचबरोबरीने महाराष्ट्रातील 2 दिग्गज समालोचकांबरोबर देखील समालोचन करण्याची संधी मिळणार आहे. पुढचा चेंडू समोरच्या दिशेने टोलवण्याचा प्रयत्न होतोय, कव्हरच्या क्षेत्रात चेंडू जातोय, 1 धाव पूर्ण केली जाते, दुसऱ्या डब्याचा प्रयत्न केला जातोय, दुसरी धाव देखील पूर्ण केली जाते, सुरेख रनिंग बिटवीन द विकेट. धावसंख्या 2 ने पुढे सरसावते, धावसंख्या जाऊन पोहोचते ती 14 धावांवर. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते. पडले वर्सेस वाकळण, डोंबिवली ग्रामीण क्रिकेटमधील हे 2 बलाढ्य संघ सज्ज झालेले आहेत. RCC पेटची ही बलाढ्य क्रीडा स्पर्धा जिंकण्यासाठी सज्ज झालेत. विकेट करण्याचा प्रयत्न, आडव्या बॅटने चेंडू खेळण्याचा प्रयत्न झाला, टप्पा पडल्यानंतर चेंडू यष्टीरक्षकाच्या हातामध्ये जाऊन यष्टीरक्षकाच्या दिशेने जातोय. निर्धाव चेंडूची सांगता होताना पाहायला मिळते. प्रत्येक संघ बलाढ्य संघ या ठिकाणी उपस्थित झाले त्या क्रीडा स्पर्धेसाठी. या स्पर्धेचं विजेतेपद मिळवायचं पहिली मोठी क्रीडा स्पर्धा म्हणून या स्पर्धेकडे पाहिलं जात आहे. पुढचा चेंडू सुरेख चेंडू होता, डायरेक्ट हिट होऊ शकला नाही, कारण चेंडू गुडल्या स्पॉटवर टप्पा पडल्यानंतर किलकीची उसळी घेतली, फलंदाज डबल माइंड झाले. हा चेंडू कोणत्या दिशेने खेळायचा आणि चेंडू नक्कीच तत्परतेने यष्टीरक्षकाने पकडला, थ्रो देखील केला, परंतु कोणत्याही प्रकारचे धाव मिळणार नाही. फलंदाज देखील बचावले जात आहेत, चांगली गोलंदाजी म्हणावी लागेल या षटकामध्ये. ऋषी भोईर यांच्या माध्यमातून तेज तर्रार मारा केला जातोय, वेगवान गोलंदाजी केली जाते, अचूक टप्प्याची गोलंदाजी या ठिकाणी केली जाते आणि व्हेरिएशन देखील केलं जात आहे.
आमचा चेंडू आणि बॅटिंग चेंडू खेळण्याचा प्रयत्न या ठिकाणी होत आहे. डिफेंड विकेटचा क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी होतो. थोडीशी चूक जरूर झाली आणि क्रिकेटमध्ये चुकीला माफी नाही. एका धावेचं रूपांतर दोन धावांमध्ये होताना पाहायला मिळत आहे. संघाची धावसंख्या 16 धावांवर जाऊन पोहोचते. या षटकामध्ये ऋषी भोईरचं कौतुक करावं लागेल, कारण त्याने केवळ 5 धावा या षटकामध्ये दिल्या. दोन षटकांच्या समाप्तीनंतर जर पाहिलं तर दोन गडी तंबूच्या आसरायला गेलेले आहेत आणि संघाची धावसंख्या झालेली आहे ती 16 धावा संघाची धावसंख्या. तर ग्रामीण क्रिकेटचा थरार आपण या ठिकाणी अनुभवतोय. ग्रामीण क्रिकेट या दरम्यान मी विनंती करतोय पेंदरगावचे बबन भोईर साहेब, विनंती करते आपण मंचावरून सानापर्यंत व्हायचं आहे. तर या ग्रामीण क्रिकेटचा थरार जो सुरुवात जर पाहिली तर उरण पनवेल परिसरामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर खेळलं जातं, त्याचबरोबर डोंबिवलीमध्ये मोठ्या प्रमाणावर खेळलं जातं, त्याचप्रमाणे जर ग्रामीण क्रिकेट पाहिलं तर भिवंडीमध्ये मोठ्या प्रमाणात खेळलं जातं. आणि हे लोन जर आता तुम्ही पाहिलं तर पुण्यामध्ये देखील आता ग्रामीण क्रिकेट खेळलं जाऊ लागलेलं आहे. अहमदनगरचा संगमनेर तालुका असेल, जुन्नर असेल, आंबेगाव असेल, खेड असेल, या परिसरामध्ये देखील गेल्या 2 वर्षामध्ये या परिसरातील क्रीडा स्पर्धांचा बोध घेऊन मात्र त्या ठिकाणी देखील स्पर्धा सुरू झाल्यात. परंतु तुम्ही एक गोष्ट आवर्जून पुन्हा एकदा सांगेल, संपूर्ण महाराष्ट्रातील क्रीडा स्पर्धांची पारितोषिक रक्कम एकत्र करा आणि उरण पनवेलची पारितोषिक रक्कम एकत्र करा तर उरण पनवेलची थोडीशी जास्तच भरेल. एवढ्या क्रीडा स्पर्धा या उरण पनवेल परिसरामध्ये होताना पाहायला मिळत असतात आणि एवढं ग्रामीण क्रिकेटचं प्रचंड वेळ या परिसरामध्ये पाहायला मिळत असतं आणि अक्षरशः डोक्यावर घेतलं या ग्रामीण क्रिकेटला. नाक्या नाक्यावर, चौका चौकामध्ये, गावागावामध्ये कुठेही चर्चा कुठल्या रंगत असतात तर या ग्रामीण क्रिकेटच्या रंगताना आपल्याला पाहायला मिळत असतात. ग्रामीण क्रिकेटच्या हिरोंच्या रंगताना पाहायला मिळत असतात. आता योगायोग मी व्यवसायानिमित्त JNPT ला असल्या कारणाने माझं उरण तालुक्यात दररोज जाणं येणं असतं, त्यामुळे या चर्चा मला सातत्याने ऐकू येत असतात. तर असा हे ग्रामीण क्रिकेटचा थरार आणि या ग्रामीण क्रिकेटने देखील महाराष्ट्राला गतवर्षीच्या हंगामामध्ये एक नवा सुपरस्टार दिला, त्याचं नाव आहे विश्वजीत ठाकूर. अक्षरशः धुमाकूळ घातलाय त्या देखील खेळाडूने खुल्या गटातील क्रिकेटमध्ये. आकाश तारेकर मित्र अक्षरशः वेळ लावून सोडलं या ग्रामीण क्रिकेटला. असे एक ना एक अनेक क्रिकेटर या ग्रामीण क्रिकेटच्या माध्यमातून देण्यात आलेले आहेत. परंतु हे ग्रामीण क्रिकेट आता ग्रामीण भागासाठी सीमित राहिलेलं नाही, त्यांनी कक्षा रुंदवल्या, महाराष्ट्रभर गेलं, भारतभर गेलं आणि भारताच्या बाहेर देखील जाऊन पोहोचलंय. तर गोलंदाजी मार्गवर पुन्हा एकदा दाखल होतंय केतन म्हात्रे. गोलंदाजी मार्गवर पहिल्या षटकात ज्याने 11 धावा दिल्या होत्या तर फलंदाजीसाठी सज्ज होत आहेत ते मयूर ठाकूर. पुढचा चेंडू लोड होत असताना समोरच्या दिशेने खेळण्याचा चेंडू प्रयत्न होतोय. क्षेत्ररक्षक अतिशय तत्परतेने येत आहे. दुसऱ्या धावेचा प्रयत्न होतोय. चुकीचा कॉल होता मी म्हणेल, कारण अतिशय सुंदर क्षेत्ररक्षण, अतिशय सुंदर फेक देखील झाली. खेळाडू धावबाद. तर राकेश कुमार माघारी परत आहे. 4 चेंडू मध्ये 4 धावा काढत धावपाच्या रूपात माघारी परत आहेत. नवीन फलंदाज तेजस मैदानाच्या दिशेने मार्गक्रमण, तेजस म्हात्रे मैदानाच्या दिशेने मार्गक्रमण केलं जात आहे. संघाची धावसंख्या मात्र सीमित असणार आहे ती 17 धावांवर संघाची धावसंख्या सीमित आहे. चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळत आहे. तर या अगोदर घेतलेला झेल आणि आता जे क्षेत्ररक्षण केलं गेलं सुरेख रनआउटच्या स्वरूपात देखील खेळाडू बाद करण्यात आला. चांगलं क्षेत्ररक्षण वाकड्या संघाकडून पाहायला मिळत आहे. टॉसमध्येचा चेंडू समोरच्या दिशेने खेळण्याचा प्रयत्न कॅदर होऊ शकला नाही, बॅटच्या मधोमध काही येऊ शकला नाही. एका धावेत समाधान मानावं लागत आहे. धावसंख्या 1 ने पुढे जाते. दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न जरूर झाला होता, परंतु या एक चेंडू अगोदरच खेळाडू धावबाद झालाय आणि त्याचं दडपण कुठेतरी फलंदाजांवर होतं. कॉल दिला, थांबवलं त्या ठिकाणी मयूर ठाकूरने. धावसंख्या 1 ने पुढे जाते. तिसरं षटक मार्गस्थ असताना असं पहिल्या षटकामध्ये मात्र चांगली धावसंख्या जमवली गेली होती, परंतु तत्नंतर जी ऋषी भोईरने धावसंख्येला लगाम घातला तोच लगाम मात्र केतन म्हात्रेने त्याच्या वैयक्तिक दुसऱ्या षटकात देखील चालू ठेवलाय. फलंदाजांना मोठ्या फटक्यांपासून वंचित ठेवलंय. अचूक टप्प्याची गोलंदाजी केली जाते आणि संमिश्र गोलंदाजी देखील या ठिकाणी केली धावसंख्या पुन्हा एकदा उभारी घेते. धावसंख्या जाऊन पोहोचते ती 20 धावांवर संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते. क्रिकेटचा खेळ आपण या ठिकाणी पाहतोय. ज्या क्रिकेटच्या खेळाने तुम्हा आम्हा सर्वांना वेळ लावून सोडलंय, अक्षरशः तुमचं आमचं आयुष्य हे क्रिकेटमय होऊन गेलेलं आहे. तुमच्या आमच्या आयुष्यातून जर क्रिकेट काढलं तर मला वाटत नाही दुसरं काही शिल्लक राहील, एवढं आपण क्रिकेटमय होऊन गेलेलो आहोत. पुन्हा एकदा सुरेख चेंडू पाहायला मिळतं. तर
चांगलं क्षेत्रक्षण जरूर केलं फॉलो थ्रू मध्ये, परंतु यष्ट उडवण्याचा प्रयत्न, मात्र दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न माघारी पाठवला जात आहे. फॉलो थ्रू मध्ये चांगला चेंडू अडवला, कारण खोलवर टप्प्याचा टाकलेला चेंडू फलंदाजाकडे उत्तर नव्हतं या चेंडूचं, परंतु अधिक जोशामध्ये हा चेंडू यष्ट उडवण्याचा प्रयत्न, धावबादचा प्रयत्न एक धाव जरूर देऊन गेला. आणि संघाची धावसंख्या जर पाहिली तर 21 धावांवर जाते. एकेका धावेने धावफलक पुढे चाललाय, मोठ्या धावसंख्येपासून वंचित ठेवण्याचा प्रयत्न या ठिकाणी यशस्वी झालाय वाकडन संघाचा. तर पुन्हा एकदा सज्ज होतात गोलंदाजी मार्गवर आपल्या दुसऱ्या षटकामध्ये केतन म्हात्रे. पहिल्या षटकाच्या नक्कीच मागणं ठरलं होतं, परंतु त्यामधून बोध घेतला, अर्थातच ऋषी भोईरने सुंदर षटक टाकला त्यातून बोध घेतला जातोय तो केतन म्हात्रेकडून देखील. आणि या षटकामध्ये अचूक टप्प्याची गोलंदाजी केली जाते, परंतु पडले संघाचा जो तारणहार आहे तो अजूनही मैदानात आहे, अर्थातच मयूर म्हात्रे मैदानात आहे. तोपर्यंत मात्र धावांस मयूर ठाकूर अकरा वेगळा फटका खेळण्याचा प्रयत्न, रिव्हर्सिव्हचा प्रयत्न या ठिकाणी झाला, परंतु आपल्या दिशेवरचं नियंत्रण गोलंदाज हरून बसला. सुहेर चेंडू या ठिकाणी घोषित केला जातोय पंचांच्या माध्यमातून, व्हाइट बॉल सुहेर चेंडू घोषित केला जातोय. धावसंख्या एक ने पुढे सरसावते, धावसंख्या दोन पोहोचते ती 22 धावांवर. पुन्हा चेकदा गोलंदाजीसाठी सज्ज होत आहेत केतन. साठी आता मात्र सुरेख गोलंदाजी केली जाते चांगल्या टप्प्यावर, गुड लेन स्पॉटवर चेंडूची पिचिंग. आता मात्र फुटवर्क नव्हतं, जागेवर चेंडू मिडविकेटच्या क्षेत्रात खेळण्याचा प्रयत्न झाला, परंतु चेंडू टप्पा पडल्यानंतर यष्टीरक्षकाचा भेद घेतोय. निर्धाव चेंडूची सांगता तिसरं षटक सुरू असताना केतन याचं सुरेख गोलंदाजीचं प्रात्यक्षिक. आतापर्यंत जर पाहिलं तर सामन्यावर पकडणारा पाहायला मिळतोय तो वाकडा संघ. टॉसमधला चेंडू कव्हरच्या दिशेने चेंडू टोलवण्याचा प्रयत्न होतोय. क्षेत्रक्षक चेंडूवर तत्परतेने येत आहेत. एक धाव पूर्ण केली जाते, दुसऱ्या धावेसाठी कॉल दिला जातोय आणि दुसरी धाव देखील पूर्ण केली जाते. संघाची धावसंख्या 2 ने पुढे सरसावली जाते, धावसंख्या जाऊन पोहोचते ती 24 धावांवर. 3 षटकं संपतायत आणि 3 षटकांच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या झालेली आहे ती 24 धावा धावफलकावर. तर 24 अंकाची जरी आठवण झाली तर आपल्याला 24 एप्रिल आठवते, ज्या दिवशी मात्र भारतरत्न सचिन रमेश तेंडुलकर यांचा जन्मदिवस आहे. अर्थातच ज्याने तुम्हा आम्हाला या क्रिकेटच्या खेळाकडे जास्तीत जास्त आकर्षित केलं आणि 1989 ते नक्कीच तदनंतरचा 24 वर्षाचा काळ तुमचा आमचा क्रिकेटमय होऊन गेला. अक्षरशः आपण लहान असल्यापासून म्हणजे ब्लॅक अँड व्हाईट टीव्हीच्या जमान्यापासून आपल्याला टीव्हीच्या समोर सातत्याने आणलं. कुणी शाळा बंद केल्या, कुणी कॉलेज बंद केले, परंतु आपण क्रिकेटच्या खेळाकडे खऱ्या अर्थाने आकर्षित झालो भारतरत्न सचिन रमेश तेंडुलकर यांच्या सुवर्ण काळावधीमध्ये. आणि या संपूर्ण भारताला वेड लावून टाकलं त्यांच्या नक्कीच कारकिर्दीमध्ये. असा हा क्रिकेटचा खेळ आपण या ठिकाणी पाहतोय. टेनिस बॉलच्या स्वरूपामध्ये आपण पाहतोय ग्रामीण क्रिकेटचा थरार. RCC पेटच्या माध्यमातून चालू असणारा सामना आपण पाहतोय पडले वर्सेस वाकडन. 3 षटकं झालेली आहेत, 3 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली ती 24 धावा धावफलकावर. आणि आजचा दिवस अर्थातच विराट कोहली यांचा जन्मदिवस, कारण परत काही दिलं विराट कोहलीने भारतीय क्रिकेटसाठी अंडर 19 विश्वचषक जरूर जिंकून दिला भारतीय संघासाठी. वडिलांचं निधन झाल्यानंतर देखील रणजी सामना खेळण्यासाठी मैदानात उतरला. तर अशा एक ना एक अनेक गोष्टी विराट कोहलीच्या माध्यमातून जिद्दी खेळाडू शेवटच्या क्षणापर्यंत मॅच सोडायची नाही ती जिद्द मात्र त्याच्याकडे सातत्याने पाहायला मिळत असते. आणि तीनही फॉर्मॅट मधील उपयुक्त खेळाडू अर्थातच नक्कीच सर्वाधिक जलद 9000 धावा मंडी देखील करण्याचा मान त्यांच्या नावावर पाहिलं. आपण T20 मध्ये देखील दुसऱ्या क्रमांकावर जाऊन पोहोचलेले आहेत. टेस्ट क्रिकेटमध्ये देखील 17 षटकं, वन डे क्रिकेटमधील 32 षटकं, असे एक ना एक अनेक विक्रमाला तो गवसणी घालतोय. तर नक्कीच खूप चांगली उपलब्धी त्यांच्या माध्यमातून भारतासाठी आहे. या दरम्यान मदन ठाकूर मुरबी यांनाही विनंती करतो आपण मंचावरून स्थानापन्न व्हायचं. ओर तू चंद्र चेंडू टप्पा पडतोय, शरीराचा भेद घेतला जातोय, अपील केला गेला, अपील पंचांनी फेटाळलं. धावसंख्या 1 ने पुढे सरसावली जाते, धावसंख्या जाऊन पोहोचते ती 25 धावांवर. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते आहे. तर आक्रमण करावी लागेल आता, मात्र गिअर चेंज करावे लागेल तो पडल्या संघाला. तर सरांनी सांगितल्याप्रमाणे स्वर्गीय रतनभाऊ पाटील चषकाचं देखील विजेतेपद या संघाने मिळवलेलं आहे, कारण तो देखील एक विश्वचषक असतो खुल्या गटासाठी देखील आणि ग्रामीण गटासाठी देखील. धावसंख्या जर पाहिली तर 25 धावा धावफलकावर होत आहेत. तर स्ट्राईकवर मात्र नक्कीच असणार आहे तो मयूर ठाकूर. पुन्हा एकदा तर गोलंदाजी मार्गवर आमंत्रित केलेलं आहे ते अविनाश भोईरला गोलंदाजीसाठी. कर्णधार जीत भोईर याच्याकडून आमंत्रित केलं गेलेलं आहे. जीत भोईरच्या नेतृत्वाखाली हा संघ गेली 2 ते 3 वर्ष धुमाकूळ घालतोय. डोंबिवली परिसरामध्ये आणि पनवेल परिसरात देखील तेवढीच चांगली कामगिरी राहिलेली आहे. पुढचा चेंडू फुल टॉस पद्धतीचा बिग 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 सिक्सर मयूरच्या बॅटमधून निघतोय.
सुरेख फटका या ठिकाणी नक्कीच चारणहार आहे पडले संघाचा. मयूर ठाकूर त्याच्या बॅट मधून निघालेला हा फटका, गियर चेंज करावा लागेल तर गियर चेंज केलेला आहे, कारण अभी नाही तो एक साल कभी नाही, तर ही स्पर्धा जिंकण्यासाठी पुढल्या वर्षी तुम्हाला पाहावं लागणार आहे. त्याचबरोबरीने मात्र पिंट्या घरात हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत अपडेटर्स. तर रायगड ग्रामीण क्रिकेटने काय काय देणगी दिली त्यामध्ये हे एक गोष्ट असणार आहे, कारण अपडेटर्स महाराष्ट्राला कोणी दिले टेनिस क्रिकेटमध्ये तर रायगड ग्रामीण क्रिकेटने दिले. या दरम्यान अशोक बुवा पाटील मुरबी यांचे आगमन झालंय. मी या आरसीसी टेस्ट स्पर्धेमध्ये आपलं हार्दिक स्वागत करतो आणि विनंती करतो आपण मंचावर स्थानापन्न व्हायचंय. तर आलेल्या तमाम क्रिकेट रसिकांचं या क्रीडानगरीमध्ये हार्दिक असं स्वागत आहे. क्रिकेटचे चाहते वेगवेगळ्या प्रांतामधून बरंचसं अंतर कापून या मॅच पाहायला येत असतात, तर ही जादू आहे टेनिस बॉल क्रिकेटची. भारताची इंडियाची मॅच जरी टीव्हीला असेल संदीपजी, तरी देखील ही गर्दी अशीच असते, कारण हे हिरो आपल्यातील हिरो मैदानात असतात. आपल्या गावातील हिरो, आपल्या नक्कीच आपल्या मोहल्ल्यातील हिरो हा मात्र मैदानात खेळत असतो, त्याला पाठिंबा देण्यासाठी मात्र क्रिकेटचे चाहते मैदानात येत असतात. आणि हा क्रिकेटचा खेळ असाच रंगत असतो, आणि जेवढ्या मैदानातील 11 खेळाडू रंगवतात तर विवेक जोशी अर्थातच पंचांच्या भूमिकेमध्ये आणि नक्कीच पेटकरांचा लाडका आणि नक्कीच विराट कोहलीचे प्रचंड फॅन देखील आहेत आणि बरेचसे फॅन आहेत त्याचे. तर नक्कीच आज पेठ संघाचा खेळ, ज्या पेठ संघाने देखील ग्रामीण क्रिकेटमध्ये खूप मोठा ठसा उमटवला, त्यांचा खेळ पाहण्याची देखील आज संधी मिळणार आहे. तर सुरेख फटका मारला गेला मयूर ठाकूरच्या माध्यमातून, गिअर चेंज केला गेला आणि फुलटॉस चेंडूवर मात्र षटकारामध्ये परावर्तित केला गेला. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्गावर अविनाश पुढेसरसोबत चेंडू टोलवण्याचा प्रयत्न, कवरच्या दिशेने हा चेंडू टोलवला जातोय, ताकद थोडीशी कमी पडली. क्षेत्ररक्षक चेंडूवर येत आहेत, धावसंख्या एक ने पुढे सरसवली जाते, धावसंख्या जाऊन पोहोचते 32 धावा धावफलकावर. पडले संघ वाकळण संघाच्या विरुद्ध आपल्याला पाहायला मिळतोय. तर फलंदाज 8 चेंडूमध्ये 14 धावांवर फलंदाजी करतायत मयूर ठाकूर आणि त्यांच्या साथीला आलेले आहेत ते दिप्पाड देयसीचे, अर्थात दोघेही डावखुरे हाताचे फलंदाज फलंदाजी करतात तेजस मात्रे. फुलटॉस मधला चेंडू बॅटच्या मधोमध काही येऊ शकला नाही, मोठा फटका मारण्याचा प्रयत्न या ठिकाणी होता, असफल ठरतोय, परंतु एक धाव जरूर या ठिकाणी मिळते, संघाची धाव संख्या पुढे जाईल. तर यालाच क्रिकेट म्हटलं जातं, गुडलेन स्पॉटवरच्या चेंडूवर षटकार जाणं आणि फुलटॉस चेंडूवर नक्कीच फलंदाज मिस होणं म्हणजे क्रिकेट. असा हा क्रिकेटचा खेळ आपण पाहतोय. धावसंख्या एक ने पुढे सरसावली जाते, धावसंख्या जाते ती 33 धावांवर संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते. तर ही क्रीडा स्पर्धा कैलासवासी रोहिदास क्रिकेट संघ पेठ, त्याचबरोबर कैलासवासी कुमार संदीप घरत आणि कैलासवासी सुनील जोशी यांच्या स्मरणार्थ या क्रिकेट सोहळ्याचं, खेळाडूला दुखापत झाली का पहा, पाणी आवश्यकता असेल तर पाणी देखील द्या, अशी ही क्रीडा स्पर्धा पाहतोय आपण. तर नामवंत खेळाडू आणि नामवंत संघांचा भरणा असणारी क्रीडा स्पर्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते आणि सकाळच्या सत्रात प्रेक्षकांची प्रचंड गर्दी. तर सकाळच्या सत्रात मच्छिंद्र पाटील सर हा नजारा आहे, तर माझ्या मते अंतिम फेरीपर्यंत चोहोबाजूने केवळ प्रेक्षक प्रेक्षक आणि प्रेक्षक नक्की पाहायला मिळतील. आता या परिसरातील क्रीडा स्पर्धा माझ्या मते तळोजा नाईट ही स्पर्धा देखील या परिसरातील क्रिकेट रसिकांसाठी एक मेजवानी असते आणि याही स्पर्धेसाठी नक्कीच ग्रामीण क्रिकेटमधील एक मोठी स्पर्धा म्हणून या स्पर्धेकडे पाहिलं जातं. तर स्ट्राईकवर पुन्हा एकदा येतोय मयूर ठाकूर, ज्या मयूर ठाकूरवर सर्वांच्या नजरा आहेत, एका चौकाराच्या आणि एका षटकाराच्या मदतीने फलंदाजी करतोय आणि पडले संघाची धुरा त्याच्या नक्कीच खांद्यावर आहे. या दरम्यान मी प्रशांत पाटील पडलेगाव तसेच दिलीप पाटील पडलेगाव यांना विनंती करतो, मान्यवरांना विनंती करतो आपण मंचावर स्थानापन्न व्हायचंय. त्याबाबत एक सुरेख फटका पाहायला मिळाला, बॅक फुटला जात पॉईंटच्या दिशेने एक नजाकत भरा फटका पाहायला मिळाला, परंतु तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण देखील त्या ठिकाणी पाहायला मिळालं. तर मयूर ठाकूरचं कौतुक करावं लागेल, मैदानाच्या चोहो बाजूने फटके खेळतोय, कधी कव्हर्सला कधी फाईन लेगला कधी स्क्वेअर लेगला फटके खेळतोय, आता मात्र पॉईंटच्या दिशेने एक नजाकत भरा फटका मयूरच्या बॅटमधून पाहायला मिळाला. संघाची धावसंख्या पुढे सरसावली गेली, धावसंख्या जाऊन पोहोचते 35 धावा धावफलकावर पाहायला मिळत आहेत. पुन्हा एकदा सज्ज होईल मयूर, नक्कीच पडले संघासाठी भरीव कामगिरी करताना पाहायला मिळत आहेत. पडले संघ एका समाधानकारक स्थितीकडे जातोय, कारण 51 धावा केल्या तर एक चांगली धावसंख्या म्हणावी लागेल, पहिल्या 3 षटकात ज्या पद्धतीची धावसंख्या होती परत त्याच्यातून उभारी घेताना संघ पाहायला मिळतोय. पुढे सरसावर चेंडू, सो हो क्या बात है, सुरेख फुटवर्क पाहायला मिळाला आणि चेंडू सीमा रेषा पार देखील जातोय, सुरेख फटका. शिवाची तलवार
तर सुरेख फलंदाजी एक हाती किल्ला लढवतोय मयूर, जे मयूरने जस्ट संपूर्ण स्पर्धेमध्ये जे केलंय याही मॅच मध्ये तेच करतोय. आपल्या पडले संघाची धुरा स्वतःच्या खांद्यावर घेतली आणि तदनंतर मात्र तमा क्रिकेट रसिकांना मंत्रमुग्ध करतोय. अतिशय सुंदर फुटवर्क पाहायला मिळत आहे, फुटवर्क हा त्याचा प्लस पॉईंट आहे. चांगलं फुटवर्क, चेंडू मिडल करतोय आणि चेंडू मात्र मैदानाच्या चोहू बाजूने टोलावतोय देखील. मायनस चेंडूवर प्रहार, चांगल्या चेंडूला सन्मान, हे त्याच्या फलंदाजीचं वैशिष्ट्य आहे. आणि तसं पाहिलं गेलं तर 11 चेंडू मध्ये 22 धावांची खेळी देखील सजवतोय. 4 षटकांचा खेळ संपलाय, 4 षटकांच्या समाप्तीनंतर 3 गडी माघारी परतलेत आणि धावसंख्या झाली ती 39 धावा धावफलकावर पडली संघाच्या. तर गोलंदाजी मार्गवर येतोय अर्थातच जीत भोईर, ज्या जीतने देखील मात्र तमाम क्रिकेट रसिकांना वेड लावून सोडले आपल्या अष्टपैलू खेळाडू खेळाच्या जोरावर. आणि या वाकळणगावचं नाव नक्की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नेण्याचा नक्की मान याच जीत भोईरला जातोय. अर्थात जीत भोईरच्या नावानेच वाकळण संघ ओळखला जातो. तो जीत भोईर गोलंदाजी मार्गवर सज्ज होतोय. तर फलंदाजी करण्यासाठी दिपाड तेजस मात्र सज्ज. टॉस मध्ये चेंडू फाईन लेगच्या दिशेने चेंडू टोलवण्याचा प्रयत्न होतोय. अप्रतिम हिट आणि चेंडू जातोय सीमारेषा पार. षटकार व्यवस्थापकांनी खेळाडूला काय त्रास होत असेल तर स्प्रे वगैरे घेऊन जायचा आहे. तत्पूर्वी विनंती करतो पेनर संघाचा कर्णधार आणि इनापुरी संघाचा कर्णधार नाणेफेकासाठी यायचा आहे. गिअर चेंज केलाय म्हणावं लागेल आणि गिअर चेंज करावा लागतो सॉग ओव्हर्स मध्ये. तोच या ठिकाणी होताना पाहायला मिळतोय. मयूर सुरेख फलंदाजी करतोय परंतु आता तेजसने देखील आपला गिअर चेंज केलाय. दोन फुलटॉस पद्धतीचा हा चेंडू थोडेसे शफल झाले आणि फाईन लेगच्या दिशेने एक षटकार देखील ठोकला जातोय. संघाची धावसंख्येने मात्र झेप घेतली, धावसंख्या 45 वर जाऊन पोहोचते. सुरुवातीच्या 3 षटकांमध्ये अडखळणारा पडले संघ आता मात्र उभारी घेताना पाहायला मिळतोय. जीत पुढचा चेंडू बिग हिट, बिग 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 हिट, सिक्सर पाहायला मिळतोय तेजसच्या बॅट मधून. तर डीजे देखील डीजे मॅडी, तर मॅडी म्हटलं तर सुरेख संगीत पाहायला मिळतं सातत्याने या परिसरामध्ये. मॅडींनी देखील सर्वांना मॅड करून सोडलंय तर ते डीजे मॅडी देखील या ठिकाणी आमचं सर्वांचं मनोरंजन करतायत. परंतु खऱ्या अर्थाने मैदानात मनोरंजन करतोय तो मात्र धडाकेबाज पडलेचा ब्लास्ट अर्थातच तेजस. लगातार 2 उत्तुंग षटकार लगावतोय, धावसंख्येचे अर्धशतक ओलांडलंय. बिगेट बिगेट पुन्हा एकदा बिग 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 सिक्सर, सिक्सर किंग षटकारांची हॅट्रिक या ठिकाणी करतोय तो तेजस. तर तेजस मात्र रंगत आलेत आणि आमचे डीजे मॅडी देखील रंगत आलेत पहिल्याच मॅच मध्ये, कारण सामन्यामध्ये जाण आणली मयूरने आणि तदनंतर मात्र सामन्याला उभारी देण्याचा कामगिरी करतोय तो तेजस. मात्र ऑन फायर, लगातार 3 षटकार. संतोष घरत यांच्याकडून मात्र 1500 रुपयाचं पारितोषिक या ठिकाणी जमा झालंय. हे अजून चौकार हॅट्रिक मारली त्यासाठी ना, षटकार हॅट्रिक साठी. बिग हिट, उत्तुंग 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 फटका मात्र पुन्हा एकदा लगावला होता, टाळ्या झाल्याच पाहिजे. लगातार 4 षटकार. आज मात्र आरसीची पेटची स्पर्धा शेवटच्या दिवशी अक्षरशः गाजवतोय, षटकाराचा राजा ठरतोय तेजस मात्रे फ्रॉम संतोष घरट पेठ यांच्याकडून 3000 रुपयाचं पारितोषिक. षटकार हॅट्रिक पूर्ण केल्याबद्दल आणि लगातारचा चौथा षटकार देखील या ठिकाणी मारला. तर आता मात्र नक्कीच मनात कुठेतरी आशा निर्माण झाली असेल, एक विक्रम या ठिकाणी होतो का, विक्रम कुणाच्या विरुद्ध होतोय. संघाचा कणा मात्र वाकळण संघाचा त्याच्यावर अक्षरशः तुटून पडलाय. डावखुऱ्या हाताच्या गोलंदाजावर डावखुऱ्या हाताचा फलंदाज तुटून पडलाय. अर्थात जीत विरुद्ध मात्र आक्रमक झालाय तो तेजस मात्रे. लगातारचे 4 उत्तुंग षटकार लगावले जात आहेत. 2 अजूनही बाकी संघाची धावसंख्या जाऊन पोहोचली होती 63. एक मोठी धावसंख्या. पडले संघ मात्र या ठिकाणी उभारण्याचा प्रयत्न करतोय. सुरुवातीला मात्र काही शांत आणि संयमी संघ खेळी करणारे फलंदाज मात्र आक्रमक झालेत. 4 षटकार तर मारलेले आहेत, पाहूया 5वा षटकार मारला जातोय का.
हो चांगला चेंडू या ठिकाणी पाहायला मिळतोय. जमीन लगत चेंडू खेळला जातो, एकदा पूर्ण केली जाईल आणि नक्कीच चौकार क्षेत्ररक्षकाकडून या ठिकाणी मिक्स फील होते आणि चौकार देखील या ठिकाणी मारला जातो. तेजस कोण? तेजस ऑन फायर. तर मयूरला सात मात्र आता तेजस देतोय. मयूरने डावाला आकार दिला आणि हा शेवट मात्र गोल करण्याचं काम या ठिकाणी डावाचं करतोय तो तेजस. मात्र आठ चेंडूंमध्ये 25 धावा या ठिकाणी लगावल्या जात आहेत. क्या बात है, अप्रतिम. हा चेंडू मात्र चांगला पाहायला मिळतोय. खोलवर टप्प्याचा चेंडू जमिनीत खेळला जातो. क्षेत्ररक्षक पुन्हा एकदा त्या ठिकाणी मिडफील्ड होते. दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न होतोय. दुसरी धाव देखील पूर्ण केली जाते. धावसंख्या 2 भर होते. या षटकामध्ये धावांचा पाऊस पडला गेला आणि या षटकामध्ये तब्बल 30 धावा घेतल्या गेल्या आणि संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते ती 69 धावांवर. धाव फलक जाऊन पोहोचतोय आणि फलंदाज जर पाहिली तेजस मात्रे 9 चेंडू 27 आणि मयूर ठाकूर डीजेला थांबव तुम्ही. तर सुरेख फलंदाजीचं प्रात्यक्षिक पाहायला मिळालं. कशा पद्धतीची संयमी खेळी करायची ते मयूर ठाकूरने दाखवलं आणि कशा पद्धतीने प्रहार करायचे ते मात्र तेजस. लगातार 4 षटकारांचा विक्रम या मैदानातील केलाय. एकदा जोरदार टाळ्या दोन्ही फलंदाजांसाठी झाल्या पाहिजे. सकाळच्या 17 स्वतःच्या नावाची आणि पडले गावाची मोहर उमटवताना या ठिकाणी हे दोघे खेळाडू पाहायला मिळत आहेत. सुरेख कामगिरी या ठिकाणी होताना पाहायला मिळते. तर या दरम्यान मी नाणेफेकीसाठी निमंत्रित करतो पेंदर संघाला. मदन शेठ गोंदली यांच्या हस्ते मी नाणेफेकी करून घेते. कॅमेरामॅन कॅमेरा फिरवायचा आहे. पेंदर विपक्ष विनापूर या दोन संघांदरम्यान तसे तर बलिराम काका घरात यांचंही मी मनपूर्वक स्वागत करतोय. पहिला डाव मात्र संमिश्र पाहायला मिळाला. सुरुवात काहीशी संयमी करणारा, तत्नंतर पडले संघ आक्रमक झाला. आक्रमकता एवढी होती की वाकळण संघासमोर एक मोठं आव्हान उभं करण्यात आलेलं आहे. तर पहिला डाव मात्र या ठिकाणी संपतोय. मी मात्र या ठिकाणी थांबतोय आणि तुम्हाला घेऊन जातोय आमचे रायगड समालोचक असोसिएशनचे अध्यक्ष संदीप पाटील सर मुरबी यांच्याकडे घेऊन जातोय. आणि आजचा दिवस या ठिकाणी येण्याचं प्रमुख कारण ते देखील आहे संदीप सरांचं समालोचन आणि महाराष्ट्रातील दिग्गज मच्छिंद्र पाटील समालोचक यांचं देखील समालोचक ऐकणं हे मात्र आजच्या दिवसाचं माझं प्रमुख कार्य. नाणेफेकी जिंकले इनामपुरी संघाने. तर तत्पूर्वी योगेश भुईर पडगे यांना विनंती करतो आपण मंचावर येऊन स्थानापन्न व्हायचं आणि व्यवस्थापकांना विनंती करतो मान्यवर्ध स्वागत करून घ्यायचंय. विनंती करतो संतोष गरत यांना की आपण अशोक बुवा पाटील एक दिग्गज व्यक्तिमत्व तसेच त्यांचा सुपुत्रही या मैदानावर थोडं दिवस पाहायला मिळणार आहे. ओंकार पाटीलचे वडील अशोक बुवा पाटील मुरबी यांचं मी स्वागत करण्याची विनंती करतो संतोष घरत यांना. तसेच मी विनंती करतो संतोष घरत यांना की आपण उत्तमजी भोईर साहेब हे यशस्वी आयोजक आणि क्रिकेटला नेहमीच त्यांना समर्थन असतं त्यांचंही स्वागत करण्याची विनंती मी संतोष गरज यांना करतोय. तसेच योगेश भोईर पडगे यांचं स्वागत करण्याची विनंती मी संदीप वासकरेना करतो. तसेच मदनबुवा ठाकूर मुरबी यांचं स्वागत करण्याची विनंती मी संदीप वासकरेना करतो. मी विनंती करतो की इर्षाद शेख यांना का विनंती करतो आपण बालाराम म्हात्रे यांचं स्वागत करायचं आहे.
विनंती करतो बालाराम काका यांचं स्वागत करायचं आहे. अजून तसेच अशोक बुवा पाटील मुरबी यांच्याकडून या स्पर्धेसाठी 1500 रुपयाचं डोनेशन आलंय, त्यांचंही मनपूर्वक स्वागत करतो आणि आभार व्यक्त करतो आपण या मंडळासाठी. त्या हातभारला आर्थिक हातभार लावला त्याबद्दल मी खूप आभारी आहे. ओव्हर टू मच्छिंद्र पाटील. हॅलो, धन्यवाद संतोष, धन्यवाद छद्दू शेट्टी सर. तसेच या स्पर्धेसाठी पोलीस कर्मचारी पेठ आलेश शेळके यांच्याकडून 2500 रुपयाचं 2200 रुपयाचं डोनेशन आलंय, त्यांचंही मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि भालचंद्र पाटील देवीचा पाडा आयोजक समालोचक यांचं विनंती करतो आपण मंचावर स्थान बनवायचं. हॅलो, तसेच बलिराम काका घरत यांचंही स्वागत करण्याच्या विरुद्ध मी ईर्ष्याद शिकाना करतोय, त्यांचे मनपूर्वक स्वागत आणि आभार व्यक्त करतो की या स्पर्धेसाठी आपण उपस्थित राहिलात आणि खूप मोठं आर्थिक पाठबळ दिलंय, त्यांना विनंती करतो. यांनी या स्पर्धेसाठी अकराशे रुपयाचं डोनेशन दिलंय बलिराम काका घरत पेठ, यांचंही स्वागत करण्याची विनंती ईर्ष्याद शेळके यांना करतो. ओव्हर टू संदीप पाटील. धन्यवाद संतोष, इस बीच आज के दिन में मेगा फाइनल के दिन में आए हुए तमाम क्रीडा रसिकों का यहाँ पर स्वागत करते हैं. आरसीसी पेंट द्वारा इस काफी बेहतरीन प्रतियोगिता का आयोजन हम देख रहे हैं. आज का अंतिम दिन है और मेहमानों की मेहमान नवाज इस मंच के ऊपर की जा रही है. तो निश्चित रूप में दोस्तों सुपर एट का पहला मुकाबला मैदान की तरफ जा रहे हैं, जिसमें मुकाबला जारी है पड़ले बनाम वाकलन के बीच में, यानी कि थाना डिस्ट्रिक्ट की दोनों टीमें आमने सामने हैं, एक दूसरे के दांव पे जाने में माहिर है. ऐसे में बात की जाए तो निश्चित रूप में यहां से दोनों टीमों का फायदा मिल सकता है जब दांव पे आपको एक दूसरे के मालूम हो तो. ऐसे में देखा जाए तो टॉस हारने के बाद बल्लेबाजी का मौका मिला था वाकलन टीम को, जिस पड़ले टीम ने महज 4 ओवर में, शुरुआती 4 ओवर में 39 रन बनाए थे. और ऐसा लग रहा था कि मच्छिंद्र पाटील की मान यहां पर कम से कम 50 के करीब स्कोर जा सकता है पड़ले टीम का. लेकिन क्रिकेट एक अनिष्ठा भरा खेल हमेशा माना जा रहा है, जब तक अंतिम गेंद नहीं फेंकी जाती है तब तक कुछ कहा नहीं जा सकता है. और वही हुआ अंतिम स्लॉग ओवर में, जो बल्लेबाजी की तेजेश मात्रे ने लगातार 4 गेंदों के ऊपर 4 छक्के दागे और स्कोर यानी कि अंतिम ओवर में 30 रन यहां पर जोड़ने में कामयाब हुए और टीम का टोटल बनाया 69 रन. 70 का टारगेट, लेकिन यह 70 का टारगेट क्या कम पड़ेगा इस वाकलन टीम को, जिस वाकलन टीम के नाम का रिकॉर्ड बेहतरीन छक्का. क्या बात है मच्छिंद्र पाटील, मेड इन इंडिया आने के देखा जाए तो आज मैडी काफी जल्लोश बनाएंगे, क्योंकि मेगा फाइनल है और मेगा फाइनल में हमेशा जल्लोश होता है. या दरम्यान गुरुनाथ चौधरी दानपाडा यांचंही मी स्वागत करतोय, तसेच त्यांच्यासमोर राजेश पाटील यांचं आगमन झालंय, त्यांचं मी या स्पर्धेमध्ये स्वागत करतोय. धन्यवाद संतोष. लेकिन इस बीच केतन मात्रे, जिस केतन मात्रे ने की पहली गेंद डॉट खेली, गेंदबाज को परखा और दूसरी गेंद के ऊपर एक सोच समझ कर जो शॉट लगाया लॉबान के ऊपर से दंडाता हुआ छक्का और 6 रनों के साथ खाता खुला किया बल्लेबाज ने. गेंदबाज होने की बात करें तो स्वप्निल मात्रे, जिस तरह से तेजेश मात्रे ने गेंदबाज बल्लेबाजी की थी, लेकिन यहाँ से उनके सामने है वाकलन टीम के नामी खिलाड़ी, गए साल में काफी फॉर्म में चलने वाले खिलाड़ी केतन मात्रे ऑन द स्ट्राइक. ऑन द स्ट्राइक, ऑन द फायर गेंद जा रही है लॉन्ग ऑन की तरह, शानदार चौका. मौका नहीं है खिलाड़ी के पास, मौका जरूर बनाया था लेकिन असफल रहे, गेंद गई सीमा पर.
जरूर, क्योंकि इस क्रिकेट ने तो सभी को पागल बनाया। जैसे कि यहाँ पर बात करें तो जब शुरुआत होती है, दशहरा गुजर जाता है, तो निश्चित रूप में हर खिलाड़ी के नसों नसों में क्रिकेट भर जाता है। तो इस बीच यहाँ पर क्वार्टर फाइनल ने ग्रीजर को कवर किया था, लेकिन ये देखिए गलती के ऊपर गलतियां हो रही है, यानी कि क्या जरूरत थी, ये सवाल पढ़ने के समर्थकों द्वारा उठाए जा रहे हैं। क्योंकि मानो यहाँ पर 70 का टारगेट है, टारगेट बड़ा बिल्कुल है, लेकिन ऐसे में यदि फिजूल के रन खर्च करेंगे तो ये टारगेट कब कम होगा इसका पता भी नहीं चलेगा। क्योंकि रनों की मशीन है ऑकलैंड टीम के अंदर, जो हमेशा कौन से भी हालात में कौन से भी मुकाम के ऊपर मुकाबले का हर्ष निश्चित रूप में जीत की तरफ लेके जाने की क्षमता रखते हैं। तो यहाँ पर पहले ओवर का खेल समाप्त हुआ। स्कोर की बात करें, जो टारगेट था उस टारगेट को अचीव करते हुए दिखाई दे रहे हैं, यानी कि 18 रन विदाउट लॉस, शानदार शुरुआत। या दरम्यान अनंत गोपी पेट यांना विनंती करतो आपण मंचावरून स्थानापन्न व्हायचं। अनंत गोपी तसेच आलम शेख पेट यांना विनंती करतो आपण मंचावरून स्थानापन्न व्हायचं। सभी बिल्कुल सही कहा पर 18 रन की शानदार शुरुआत हुई है, लेकिन बिल्कुल बताना चाहूंगा कि इस वाकलन टीम ने पिछले साल टाइगर नाइट टूर्नामेंट में 84 रन भी चेस किए थे, यानी कि जिस तरह से फॉर्म चल रहा है वाकलन टीम का, ये 70 रन बिल्कुल कंपल्सरी थे, जिस तरह से उनकी शानदार शुरुआत हुई है। जरूर मच्छिंद्र पाटिल, गए साल के यानी की बात करें, यानी की जो नंबर की बात करें तो सबसे हाईएस्ट के ऊपर ये टीम रही है। 19 ट्रॉफी 19 चैंपियनशिप इस टीम के नाम है, यानी कि कितना फॉर्म इस टीम का है इसका अनुमान आप लगाया जा सकता है। तो ऐसे में ऐसे टॉपर टीम के सामने पहले टीम को दो हाथ करने का मौका सुपर 8 के इस मुकाबले में, ना माहौल आपका है ना एरिया आपकी है, एरिया यहाँ पर पेट की है। जिस पेट के मैदान के ऊपर आमने सामने पड़ले बना वाकलन का एक संघर्षमय मुकाबला चल रहा है। और संदीप इस बात को भी नहीं भूल पाएंगे कि 2014 की स्वर्गीय रतन बाबू पाटिल स्मृति की चैंपियन टीम है वो पड़ले टीम, बड़ा फाइट मजा आएगा मुकाबले में। निश्चित मच्छिंद्र पाटिल, जरूर चंदू शेट्टी सर ने भी इस टूर्नामेंट का जिक्र किया था, लेकिन ऐसे में देखा जाए तो यहाँ से ये मौका था, क्योंकि ये मौका कितना महंगा होगा, क्योंकि एक एक मौका देना यहाँ पर खुद के पैरों के ऊपर कुल्हाड़ी मारने जैसा हो सकता है, क्योंकि आपको एक एक मौके की तलाश लेनी होगी जब पड़ले टीम को इस मैच में पकड़ जमानी है तो। क्योंकि कौन से भी हालात में पार्टनरशिप यहाँ पर बन रही है, यदि साझेदारी बनती है मच्छिंद्र पाटिल, तो निश्चित रूप में वाकलन टीम का रास्ता आसान हो सकता है। तो ऐसे में गेंदबाज की बात करें तो जगदीश पाटिल जो दूसरे गेंदबाज बनकर आए हैं इस ओवर में, इस बीच यहाँ पर इस गेंद को हल्के हाथों से ड्राइव किया गेंद जा रही है लॉन्ग ऑफ की तरफ, अच्छे फील्डिंग मयूर द्वारा, जो खुद टीम के कप्तान है, जिन्होंने कप्तानी पारी तो संभाली थी, शानदार 11 गेंदों में 22 रन जोड़े थे, और निश्चित रूप में अंतिम मोमेंट में तेजस को मौका दिया, और तेजस ने उस मौके का सुनहरा पल बनाया, जिन्होंने 9 गेंदों में 33 रन जोड़े थे अपने टीम के लिए, और जाकर स्कोर पहुंचा 69 के ऊपर, जीत के लिए 70 का टारगेट, ऐसे में बात करें तो 22 रन स्कोर कार्ड के ऊपर। फिर से एक बार लो फुल टॉस गेंद थी, गेंद को कवर क्षेत्र की तरफ इस गेंद को मोड़ा, लेकिन बिल्कुल मौका नहीं, आसानी के साथ 4 रन मिले। मच्छिंद्र पाटिल निश्चित रूप में, लेकिन देखा जाए तो शानदार गूंद है, और ऐसे में देखा जाए तो थोड़ी सी टिप्स गेंदबाज को बयान की जा रही है कि यहाँ पर किस तरह की गेंदें आप फेंक रहे हैं जिसका फायदा उठाया जा रहा है। बल्लेबाज ऋषि भोयर के माध्यम से, जो आरंभिक बल्लेबाज एक सक्षम बल्लेबाज माना जाता है वाकलन टीम का, ऐसे में देखा जाए तो निश्चित रूप में जगदीश पाटिल जिन्होंने 3 गेंदें अब तक फेंक चुके हैं और 8 रन अपने खाते में यहाँ पर खर्च किए हैं। इस बीच हमारे पूर्वी के दत्ता ठाकुर भी यहाँ पर आ चुके हैं, तो स्वागत है दत्ता आपका। लेकिन यहाँ से देखा जाए तो ये देखिए किस तरह से गलती नजर आई, लेकिन ये रन मेरे ख्याल से अंपायर की बातचीत तो जरूर होगी,
जिससे डिसीजन यहां से दिखाया जाएगा। बात की जाए तो मचित्र पाटिल दोनों टीमें यानी कि थाना रिया की, और जिस तरह से बात की जाए तो लाइव चल रहा है पीटीसी के माध्यम से, पनवेल टेनिस क्रिकेट डॉट इन के माध्यम से, तो बहुत से लोग वहां पर भी था लाइव देख रहे हैं, जिसमें हमारे रन मिली हमारे विश्वनाथ शेठ मस्कर नारिवली के यानी कि रायगढ़ क्रिकेट रायगढ़ समालोचक एसोसिएशन के सलाहकार, वो भी इस टूर्नामेंट को लाइव देख रहे हैं। और थाना की बुलंद आवाज यानी कि भालू पाटिल, नितिन कालन और विनोद पाटिल हमारे जगदीश पाटिल, वो भी इस टूर्नामेंट को लाइव देख रहे हैं, उनका भी स्वागत करते हैं। इस बीच हमारे कंचन पालकर भी आए हैं, उनका भी स्वागत करते हैं। लेकिन ऐसे में देखा जाए तो महज एक सिंगल मिली जिससे स्कोर क्या पहुंचा है 27 के ऊपर। इस बीच केतन मात्रे ने इस गेंद को उठाकर खेला है लॉन्ग के बीच से, गेंद गई सीमा रेखा के बाहर, शानदार चौका। स्कोर यहां पर देखा जाए तो 31 रन स्कोर कार्ड के ऊपर रन देख रहे हैं, लेकिन जिस तरह से बल्लेबाजी हो रही है यानी पीछे हटने का नाम नहीं लिया जा रहा है बल्लेबाजों के माध्यम से, हर गेंद के ऊपर प्रहारी बल्लेबाज। ये देखिए गली पॉइंट के बीच से गेंद को निकाला, यानी कि पीछा कर रहे हैं, गेंद फुलबॉल की तरह खेल रहे थे, लेकिन आखिर गेंद जीती, खिलाड़ी हारे और चार मिले यहां से वाकलन टीम को। जबरदस्त धुन और उतना ही खूबसूरत शॉट, लेकिन स्कोर की बात करें तो 35 रन यानी कि अभी भी जीत के लिए। समीकरण की बात करें तो आधा फासला तय हो चुका है, अब आधा फासला तय करना है, यानी कि आधा फासला 12 गेंदों में तय किया है, अब आधा फासला यानी कि 18 गेंदों में तय करना है। बहुत ही शानदार रणनीति संदीप भाई, बिल्कुल बात करना चाहूंगा कि आधा फासला पावर प्ले के अंदर तय किया है, यानी कि रणनीति कितनी अच्छी है, प्लानिंग कितनी है, स्ट्रेटेजी कितनी अच्छी है यहाँ पर वाकलन टीम की, तो पडले टीम क्या रोक पाएगी इस मैदान के ऊपर। लेकिन संदीप क्रिकेट की बात करेंगे तो चार ओवर में पडले टीम ने महज 39 रन बनाए थे, लेकिन आखिरी ओवर में 30 रन, ये भी फायदा मिल सकता है पडले गांव को, जबरदस्त मुकाबला। निश्चित यानी कि देखा जाए तो हिट का जवाब पत्थर से मिल रहा था, शुरुआती में पडले टीम कहीं ना कहीं पीछे दिखाई दी थी, जिन्होंने दो ओवर में सिर्फ 16 रन बनाए थे, और ऐसे में यहाँ पर जिस तरह से मुंह तोड़ जवाब दिया है वाकलन टीम ने, यानी कि इन दो ओवर में पावर सर्कल की इन दो ओवर में 35 रन अपने स्कोर कार्ड के ऊपर जोड़ चुके हैं, यानी कि जीत के लिए अभी भी 18 गेंदें बची हैं और 35 रनों की जरूरत है। अभी भी कुछ बिगड़ा नहीं है, मुकाबला अभी भी बैलेंस देखा जा सकता है। यदि इन साझेदारी को तोड़ने में कामयाब रहेगी पडले टीम तो निश्चित रूप में इस मैच के अंदर आने की कोशिश कर सकते हैं, लेकिन कोशिश करनी होगी, क्योंकि कोशिश करने के बावजूद कुछ नहीं मिलता है। निश्चित रूप में ऐसे में देखा जाए तो आप ओवर में तब्दीली, गेंदबाजी की बात करें तो तीसरे ओवर का इस्तेमाल यहां पर किया गया राकेश कुंभार के रूप में, यानी कि लगातार तीसरा गेंदबाज यहां पर इस्तेमाल किया गया है, ताकि दो शुरुआती गेंदबाजों को काफी मार पड़े है इस दो ओवर में। कई दर्शकों की तादाद बढ़ रही है, क्योंकि देखा जाए तो इसके बाद मुकाबला होगा इनानपुरी बनाम पेंदर के बीच में, बिग फाइट मुकाबला, लेकिन पेंडिंग मुकाबले यानी कि चार और जो टीमें हमें देखने को मिलेंगे, टॉपर टीम यानी कि अंजूर और सावला, उसके बाद निश्चित रूप में प्रेमनाथ मुर्मी और आरसीसी पेट, ऐसे घमासान युद्ध आज यहाँ पर देखने को मिलेंगे सुपर हेट के मुकाबले, यानी कि जीतने वाली टीम निश्चित रूप में ऐसे मुकाम के ऊपर पहुंचेगी जिनके हाथ में जीत अहमन और जीत लेकर निश्चित रूप में
ट्रॉफी के हकदार बन सकती है। फिलहाल में चार चौथे नंबर का इनाम आपके हाथों में आ सकता है। तो ये जीत कितनी अहमियत भरी मानी जा रही है। इस बीच राकेश कुम्हार की ये गेंद हल्के हाथों से इस गेंद को कारपेट के इस्तेमाल के साथ खेला गया था, लेकिन दूसरी रन की चल विचल हो रही थी, लेकिन मना के अंतिम मोमेंट में बल्लेबाज केतन मात्रे ने, क्योंकि ऐसे मोमेंट में रन आउट का विकेट फेंकना वाकलन टीम के लिए मुनासिब नहीं है, सो वहां पर समझा केतन ने और मना किया ऋषि भोईर को। ऐसे में एक ही सिंगल और इस एक सिंगल के साथ स्कोर आ चुका है 36 रन। 36 रन देखना है, यानी कि विकेट की तलाश है, रन को रोकने की तलाश है, लेकिन ऐसे में देखा जाए तो रनों की रफ्तार तेज कर रहे हैं इस बीच केतन मात्रे। और इस बीच क्या यहां पर ऐसी गेंद को छोड़ेंगे केतन, ये दिखाया केतन ने और यहां से शानदार छक्का। सात गेंदों में 26 रनों की शानदार पारी खेली है, जैसे कि जो निर्णायक यानी कि अंतिम ओवर में खेली थी तेजस मात्रे ने, यानी कि वो पहले इनिंग थी, सेकंड इनिंग और सेकंड इनिंग की पारी हमेशा यादगार की जाती है। और यहां से देखा जाए तो केतन मात्रे निश्चित रूप में शानदार उठाने की कोशिश की थी, मयूर वहां पर दौड़ पड़े, लेकिन काफी बेहतर इन फील्डिंग उतना ही खूबसूरत रो मह सिंगल के ऊपर यहाँ पर संतुष्ट होना पड़ा। इस बीच केतन मात्रे को और इस एक रनों के साथ स्कोर की बात करें तो स्कोर जब पहुंचा है 43 के ऊपर, नजदीक यहाँ पर टारगेट आता हुआ, जीत के लिए 70 का टारगेट है। ऐसे में तीसरा ओवर मैदान की तरफ जारी है राकेश कुम्हार के माध्यम से, और जैसे केतन खेल रहे हैं वहां पर ऋषि ने भी दिखाया है कि हम भी किसी से कम नहीं है। उन्होंने शानदार शॉट को खेला, लॉन्गन के ऊपर से दंडन आता हुआ छक्का। तो यहां से 49 रन, और देखा जाए तो जिस तरह से शुरुआत वजेंद्र बडेल सर बात की जाए तो जिस तरह से चार ओवर में 39 थे पहले टीम के स्कोर कार्ड के ऊपर, तब दर्शकों से आवाजें आ रही थी कि कम से कम 50-55 होने चाहिए, लेकिन अब तो 70 बने और वो 70 भी यहां पर कम पड़ रहे हैं। ये क्रिकेट दिखाई दे रहा मैदान के अंदर, क्योंकि क्रिकेट में अहमियत भरी मानी जाती है साझेदारी, और वही साझेदारी बन रही है इन दोनों बल्लेबाजों के बीच में। 50 रन यहां पर पूरे हो चुके हैं वाकलन टीम के स्कोर कार्ड के ऊपर, 50 रनों के साझेदारी यहां पर शानदार, यानी कि चेसिंग करते हुए दोनों बल्लेबाज आक्रामक हो रहे हैं। नक्कीच आपल्याला थोडा या ठिकाणी थांबवणार आहे मान्यवरचा सत्कार करण्यासाठी। मी विनंती करतो ईर्ष्याचे घ्याना की आपण बालचंद्र पाटील देवीचा पाडा यांचा सत्कार करण्याची विनंती करतो, आणि कॅमेरामॅन सुद्धा विनंती करतो, आपण कॅमेरा थोडा फिरवायचा आहे इकडे इकडे। देवी पाडा के एक बेहतर नायक और एक अच्छे क्रिकेटर बालचंद्र, इनका यहाँ पर सम्मान हो रहा है, हमारे मित्र हैं। स्वागत है भालचंद्र आपका इस मंच के ऊपर। गुरुनाशेठ चौधरी यांचाही सत्कार करण्याची विनंती मी ईर्ष्याची घ्याना करतोय। तसेच मंचावर उपस्थित रमेश वासकर यांच्याकडूनही मंडळासाठी आणि स्पर्धेसाठी 1000 रुपयाचे डोनेशन आहे, त्यांचाही सत्कार करण्याची विनंती मी या ठिकाणी करतोय। नाना कोळी यांना आपण यायचं आहे त्वरित, सामन्याला थोडा विलंब होत आहे, सामना चालू झालाय तरी इथे मान्यवरांची खूप मोठी गर्दी पाहायला मिळते मंचावर। दुसरे
तसेच विनंती करतो नाना कोली यांना की राजन तोडेकर साहेबांचा सत्कार करायचा, एक यशस्वी आयोजक कोपरागावचे त्यांचाही सत्कार करण्याची विनंती मी नाना कोली यांना करतो. तसेच अनंत गोपी यांचाही सत्कार करण्याची विनंती मी नरेश कोली यांना करतो. अनंत गोपी या गावचे ग्रामस्थ आणि त्यांचा मुलगा या संघामध्ये खेळतोय प्रीतम गोपी, एक चांगला स्कोरर, चार दिवसापासून स्कोरिंग पाहिलंय. त्यांचं सर्व मान्यवरांचा या ठिकाणी सत्कार होतोय. यथोचित या स्पर्धेचं वैशिष्ट्य आहे की मान्यवरांची खूप मोठी गर्दी या मंचावर पाहायला मिळते. ओवर टू संदीप पाटील. हॅलो, धन्यवाद संतोष. आलेश शेळके यांच्याकडून या मंडळासाठी आणि स्पर्धेसाठी 2200 रुपयाचं डोनेशन आलंय. नाना कोली यांना विनंती करतोय आपण आलेश शेळके यांचा सत्कार करायचा आहे. पोलीस निरीक्षक, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, एक मोठा सन्मान आहे त्यांचा आमच्या गावासाठी सुद्धा. त्यांचाही सत्कार होतोय. ओवर टू संदीप पाटील. धन्यवाद. निश्चित रूप में क्षमा चाहते हैं क्योंकि आज मेगा फाइनल है, ऐसे में हमारे आवाज कंटिन्यू आपके पास नहीं पहुंच रही है. तो निश्चित रूप में तो पनवेल महानगर पालिका के विद्यमान नगर सेवक आदरणीय दिनेश कोहली साहब का यहां पर आगमन हो चुका है. उनसे गुजारिश है कि आइए मंच के ऊपर, आपका स्वागत है पेटाली के आदरणीय दिनेश कोहली साहब. तो यहां से देखा जाए तो मैदान की तरफ बढ़ रहे हैं. स्कोर की बात करें तो 60 रन स्कोर कार्ड के ऊपर अभी भी 10 रन दूर है जीत के लिए. बच्चे भी गेंदों की बात करें तो निश्चित रूप में 8 गेंदे और 10 रनों की जरूरत. देखा जाए तो यहां से मुकाबले की बात करें, मुकाबले की गरिमा को देखा जाए तो पूरी तरह से अपने आगोश में किया जरूर है इस मुकाबले को वकलन टीम ने, लेकिन अभी भी यहां पर मुकाबला घुमाया जा सकता है क्योंकि क्रिकेट में जब बॉल टू रन आती है तो ऐसे मुकाबले हमेशा संघर्षमय होते हुए हमने देखे हैं. सो इस बीच एक रन सिंगल महज ली है केतन ने और इस एक रनों के साथ स्कोर देखा जाए तो 61 रन. सात गेंदे 9 रनों की जरूरत के बाद अक्षय कुमार और यहां से उठाने की कोशिश, लेकिन खराब फील्डिंग. ऐसे मोमेंट में आप खराब करेंगे तो निश्चित रूप में आपको जल्द से जल्द इस मैच से बाहर होना पड़ेगा. शानदार चौका. या दरम्यान विद्यमान नगरसेवक पनवेल महानगरपालिका दिनेश केनी यांचं आगमन होतंय. मी त्यांना विनंती करतो की आपण मंचावर स्थानापन्न व्हायचोय आणि या स्पर्धेसाठी उपस्थित आहे त्याबद्दल मनपूर्वक स्वागत करतोय. धन्यवाद संत. निश्चित रूप में संतोष, बेहतरीन मुकाबला चल रहा है. जीतने के लिए 6 गेंदे और समीकरण की बात करें तो 5 रनों की दूरी है. 6 गेंदे 5 रन और ऐसे में देखा जाए तो स्कोर की बात करें तो 65 रन स्कोर कार्ड के ऊपर. और यहां से देखा जाए तो मचिंद्र पाटिल गए साल को आप दोहराना होगा इस गेंदबाज को, यानी कि गेंदबाज की बात करें तो मयूर ठाकुर गेंदबाजी के तौर पे आ चुके हैं जीत के लिए. और यहां से मुकाबला पूरी तरह से खुला, यानी कि टॉस के आधार पर जीत यहां पर, लेकिन सुपर ओवर है. बराबरी के ऊपर मुकाबला होता है तो निश्चित रूप में सुपर ओवर, लेकिन 5 गेंदों में महज सिंगल 1 रन बनानी है जीत के लिए. यहां से केतन भात्रे के बल्ले से निकलता हुआ शानदार चौका के बाद छक्का.
और मुकाबला आसानी के साथ जीता है। वाकलेन टीम ने पहली टीम बनी है, वाकलेन टीम आरसीसी पेड टीम के इस टूर्नामेंट में सुपर फोर की पहली टीम बन चुकी है। निश्चित रूप में कॉन्ग्रेचुलेशन फ्रॉम यहां पर वाकलेन टीम, काफी अच्छा खेल दिखाया इस मैदान के अंदर और निश्चित रूप में ये शुक्ला ने हिस्सा लिया इस टूर्नामेंट में, अपना खेल दिखाया और यहां से देखा जाए तो फंडल टीम का हम शुक्रिया अदा करते हैं। धन्यवाद संदीप। या दरमियान या संघासाठी आणि या दोन खेळाडूंसाठी केतन आणि ऋषी भोईर या दोन खेळाडूंसाठी वाकलंगावचे उपसरपंच आवेश गायकर यांच्या मार्फत 500 रुपयाचं पारितोषिक आलंय। तेजेश तेजस मात्रे पढ़ले के तेजस मात्रे आपको इस मंच के ऊपर आना है। आपको 1500 का यहाँ पर संतोष गरत ने इनाम दिया है और प्रभाकर जोशी की तरफ से 200। तो तेजस मात्रे आपको इस मंच के ऊपर आना है पढ़ले के और प्रभाकर पाटिल इनकी तरफ से 200। मैन ऑफ द मैच यहाँ पर निश्चित रूप में जिन्होंने 37 रनों की शानदार पारी खेली और इस मुकाबले को खुला किया, बेहतरीन साझेदारी यानी कि 75 रन जिन्होंने बनाए। निश्चित रूप में जीत के लिए 70 चाहिए थे, 5 एक्स्ट्रा दिए तो यहाँ पर 75 रनों की साझेदारी दोनों के बीच में। तो केतन मात्रे आपको आना है इस मंच के ऊपर, आपने जो शानदार पारी खेली 12 गेंदों में 37 रनों की पारी खेली और अपने टीम को यानी कि ऊंचा स्थान दिया, सुपर फोर के लिए क्वालिफाई हो चुके हैं आज इस टूर्नामेंट की पहली टीम वाकलन टीम। तर मॅन ऑफ द मॅचचं पारितोषिक केतन मात्रे दिनेश केनी साहेबांना मी विनंती करतो या खेळाडूला आणि ऋषी भुईर याला सुद्धा 500 रुपयाचं पारितोषिक आलंय आयुष गायकर वाकले यांच्या मार्फत। केतन मात्रे आपण आपलं प्राइस कलेक्ट करत आहे, तसे तर ऋषी भोईर आले, दिनेश केणी विद्यमान नगरसेवक पनवेल महानगरपालिका यांच्याकडून आपल्याला बक्षीस दिले जाते, तसे तर ऋषी भोईर या दोघांना 500 रुपये। केतन मात्रे थोडं थांबायचं आहे या स्पर्धेमध्ये आपण, नाही नाही या स्पर्धेमध्ये आपण नाही बोललं, आपण मी ऐकलंय।